गाल नमस्कार. शेवटाक आम्ही 2-2.5 तासाच्या ट्रॅव्हलिंग नंतर आम्ही पोचलो त्या भिवंडीचा छत्रपती शिवाजी महाराजांचा देऊळ. हे आमचं पार्किंग व्यवस्था, गाडी पार्किंग झालेली आहेत. यावचं म्हणजे साधा काम नाही, असा बऱ्यापैकी स्ट्रगल हा. कारण आम्ही आता गेलो ते मी घालून ढवळा शर्ट, एकदम वाट लागली. सिनेरिओ बघा, एक नंबर. कसं वाटतं बघा, निंबार खूप आणि गुगल काय. तर मित्रांनो, आपण आता हाय पोचलो मंदिराजवळ. तुम्ही बघू शकता मागे मंदिर दिसतं, पण मंदिरात जाऊच्या आधी थोडं फ्रेश वगैरे होतो आणि मग आम्ही तुमका दाखवतो की मंदिर आतून कसा असा. हां, बाहेरचा लुक दाखव. बाहेरून काहीतरी असा दिसता, हे तुमका दिसत असत या. आणि आम्ही असे दिसतो आणि आमच्या अवतार बघून तुमका समजलं असं तोंडात काळा मारला सगळ्यांच्या. याचे पांढरे कपडे काळे झाले असं, याच्या केसांची वाट लागलेली असा, बाहेर केसांची आले सगळे. आणि आमच्या तोंडावर वशाळ मारलेला सगळ्यांनी. पण जाताना आम्ही विचार करतो काही ना तरी दुसऱ्या रोडाने जाऊचा, तर बघूया. निलेश कुमार यादव, अरे पास्टे. हा, तुम्हाला कसं वाटतं आहे इथे येऊन? मस्त एकदम. ऊन जास्त आहे फक्त. आता राईड करताना काय मजा आली? राईड करताना मजा एकदम, जी मजा आली ती सांगण्यालायक नाही आहे, पण आली. नाही मजा आली. पण एक दिवस काय नाही तर रोज सकाळी उठा जिमला जा एवढंच, पण आज थोडा वेगळा होता. मस्त मॉर्निंग सूर्योदय बघायला भेटला आम्हाला. सूर्योदय बघायला भेटलं. रायडिंगची मजा ही वेगळीच आहे. सांगता येणार नाही, शब्दात मांडता येणार नाही अशी मजा रायडिंगची. आता बघूया आपण. सो आता आम्ही चाललोय पेय पियायला. पेय हा पेय केळं पियायला. शेवटाक पोचलो, फ्रेश बीच झालो. व्यवस्था बरी आहे सर, फ्रेश होऊची. बाथरूम वगैरे व्यवस्थित आहोत. हे आपलं आता एंट्रन्स. ह्या सगळ्या आता पुढचं असं आता तुमच्यासाठी एक नंबर झकास. या प्रवेशद्वार. एक नंबर. हाथी घोडे. कदाचित ज्यांच्यानी कोणी ह्या देऊळ बांधलं असतं त्यांचे कोणतरी असले ना, ज्यांच्यानी कोणी देऊळ बांधलं त्यांचे कोणतरी असले. त्यांची मूर्ती हे एंट्रन्सलाच असा पाठी. सगळे आपले मावळे असत. मावळे सगळे तयार असत. कसलं संकट अंगार घेऊन उडूक तयार होते. एक नंबर. बघून एकदम भारी वाटतं. कार पण एकदम भारी बनेला. दोन्ही वाटेक सेमच असत. मावळ्यांची घोडे हाती, तो डायलॉग आठवता माका ह्याच्यातलो छावामधलो. हाती घोडे तलवार काय तो. एक नंबर. हे भाऊस आमचं कन्फ्यूज आहे, नक्की भुतरू जाऊ काय बाहेर जाऊ. सर आपल्याला काय वाटतंय जरा सांगशात, कसं वाटतंय? मस्त मस्तच वाटतंय. मस्त म्हणजे काय
काही गोष्टी सांगण्यासारख्या नसतात, जे येणार या हिसाने अनुभव घ्यायचा अशातले ती, कारण एक हिस्ट्री आहे ना, ते तुम्ही येणार तेव्हा ते तुम्हाला अजून चांगलं समजणार. तर आपण ही एंट्री करतो, असं भला मोठा दरवाजा जो पाय होतो टाकूया. एक नंबर. हे सगळे जे दिसतात हे सगळे जुने जुने फोटो आणि आहोत. वर आमच्या महाराजांची मूर्ती. पहिलं सरळ जाऊ चल. ए भाई बघण्यासारखंच आहे सगळं. भारतातला दुसरा मंदिर आणि आपल्या महाराष्ट्रातलं पहिलं मंदिर. जा सगळ्यात पहिलं बनाव असतं महाराष्ट्रात, त्या दुसऱ्यांदा बनता आणि हा गरजेचा होता. ही तुळजाभवानी. तुळजाभवानी माता. काम भारीच केलेला. सेल्फी काढू नये रे. म्हणून ते बॅक कॅमेरा काढतात. ह्या शिवाजी महाराजांचा देऊळ झाला आणि बरोबर आता देवळाच्या दोन्ही वाटेक म्हणजे राईट लेफ्ट आणि पाठी अशी मस्तपैकी सगळी माहिती दिलेली आहे. माहिती आता आपण बघूया. म्हणजे याची खरी आवश्यकता असा, कारण जितके आमका शिवाजी महाराज आमच्या पुस्तकाने शिकयले गेले त्यापेक्षा खूप काय माहिती असा, म्हणजे आम्ही शिकलो तर खूप कमी असा. ते तुमका जर दिसत असतील तर भाग्यविधाते राजूभाऊ बारकू चौधरी आणि ह्यांच्या संकल्पनेतनं हे मंदिर बनलेलं आहे. आणि हे जे सगळे असतात ते हे जी माहिती आहे माहिती आहे खाली शहाजीराजे भोसले. मस्त एकदम. हे शिवाजी महाराजांचे वडील, शिवाजी महाराजांचा जन्म,
त्याची माहिती सगळा दिसता. शिवसंस्कार म्हणजे जे जिजामातांनी जे शिवाजी महाराजांका गोष्टी शिकयल्यात ते सगळे हे दिसतात. श्रींची इच्छा, शिवाजी महाराजांनी स्वराज्य स्थापन करूची घेतलेली शपथ. ही तुळजाभवानी की भवानीची तलवार. संत तुकाराम महाराज. स्वराज्य स्थापनेचा पहिला किल्ला तोरणागड. शिवरायांचे शेतकरीविषयी धोरण म्हणजे अतिशय उत्कृष्ट माहिती दिलेली आहे सगळ्या ह्याच्यात. ह्या गरजेचा होता कारण ह्या खरंच बघूक गावलेला नाही आपण आतापर्यंत. हो, अफजल खानाचं पुतळं काढलेलं नाही, तो स्टॅच्यू रिफ्लेक्शन होता थोडासा, त्याच्यामुळे कदाचित तुमका दिसत नसत. सगळे तलवारी वगैरे लावलेले असत. एक्साइटेड दिसतात सगळं बघू. ही एक्साइटमेंट खरी गरजेची आहे. डमी बनवलंय म्हणजे ही सगळी जुनी हत्यारं आहोत जी आपण बघू शकतो. आपण ही तलवारी आहोत. जे रिफ्लेक्शन होतं त्याच्यामुळे जरा चित्र क्लिअर दिसत नसतं. ओके दिसतं. वीर काशीत शिवा काशीत. ओके हाय गर्ल. शिवा काशीत म्हणजे ज्यांनी शिवाजी महाराजांचं प्रतिरूप घेऊन गेलेलं आहे आणि त्यांच्याने ते हत्या झाली वगैरे तो प्रसंग. ताना नाही, बाजीप्रभू देशपांडे दिसणार नाही रिफ्लेक्शन म्हणून. बाजीप्रभू देशपांडे. शाहिस्तेखाना, बरोबर. शाहिस्तेखानाची जी महाराजांनी बोटं तोडलेली त्याची अगदी प्रतिकृती आहे. ही माहिती माझं तर असं मत आहे की आपली शाळेची जी पोरं येतात सगळी त्यांच्यासाठी ही माहिती महत्त्वाची आहे. कारण ह्या त्यांना माहितीच नाही आहे. आता शिकायचंच बऱ्यापैकी पण त्यांना आता अगदी जर बघूचं असतात व्यवस्थित आणि सगळं आपण शाळेत दाखवू शकणार नाही. म्हणजे ते ट्रिप वगैरे येत असतात तर खूप महत्त्वाची आहे. प्रतापराव गुजर. गोरपड. ओके. नरवीर तानाजी मालुसरे. शिवतुळा सुवर्णतुळा. ओके. ह्या बघून खूप बरं वाटतं. कारण ह्या बारक्या पोरांसाठी जा त्यांच्यावरती हे संस्कार आहेत. तलवारींची नावं बघा आणि तलवारींचे आकार आहे बघा, एक नंबर. बाण असतात हे प्रतिकृती आहोत पण भारतीय. दांडपट्टा. हां, दांडपट्टा 2 नंबर. चिलखत. आता आजकाल पिक्चरांनी असं बघत होता पण या तेव्हा खरोखर वापरीत आणि याच्यावर वारबीर होत नाही म्हणा. ते
सगळे भाले असत. म्हणजे हा फिरायचा झाला किंवा माहिती घेऊची झाली तर एकदम उत्कृष्ट स्थळ म्हणा किंवा उत्कृष्ट माहिती असं लिहून ठेवलेली आहे. कारण ह्या काम साधं सोपे नाही असं, कारण इतके सगळं करणं खरं त्यांच्या कामाक सॅल्यूट. कारण इतक्या सगळं करणं, इतकी सगळी माहिती गोळा करणं, या सगळं लिहिणं, सगळं हे प्रतिकृती जितकं आपण वाटतं तितक्या सोप्या काम नाही असं. सरसेनापती हंबीरराव मोहिते त्यांच्यानी केलेलं काम हे लिहून ठेवलेलं असं. आणि एक बरा आजकालच्या लोकांना, आजकालची पोरं होत आपली, त्यांना मराठीत वाचूक येणार नाही, या आपला दुर्दैव. पण कदाचित त्यांच्यासाठी आणि बाहेर येणाऱ्या लोकांसाठी ही माहिती इंग्लिशमध्ये ठेवलेली असतली. आपले इतकेच महत्त्वाचं आहे की भाषा पण आपले वाचणं महत्त्वाचं आहे. तो प्रसंग ज्या टायमाक येसाजी कंकांनी हत्तीबरोबर जेव्हा लढाई केलेली, असं तो काहीतरी सीन आहे. ज्यावेळी एकट्या माणसाक कोणीतरी विचारलेला की तुमच्याकडे असं कोण असा जो हत्तीबरोबर लढा शकतं, तेव्हा ह्यांचं नाव घेतलेलं शिवाजी महाराजांनी, ते येसाजी कंक. आणि त्याचे 12 हत्तीचं बळ असलेलं माणूस असा त्यांची वर्णन होता. ही हिरकणी माता. ही कोंडोजी फर्जंद, पन्हाळागड. म्हणजे ही माहिती इतकी उत्कृष्ट प्रकारे लिहून ठेवली आहे. शिवराज्याभिषेक सोहळा. येस, जास्त नाही, हळूहळू. पहिला यायचं, पुढे यायचं, नंतर बघायचं. कोणी मेकअप केला तुमचा? काय असा? हो, शिवराज्याभिषेक सोहळा. वर्गाचा फोटोशूट चालू आहे, मस्त दिसतं. संभाजी महाराजांनी जेव्हा सिंहाचं जबडो फाडलेलो तो क्षण, त्याच्याबद्दलची माहिती. महाराणी ताराबाई. हे बाहेरचं रिफ्लेक्शन पडल्यामुळे चित्र स्पष्ट दिसणार नाही. वाफे मारतात. सगळ्या छत्रपतींचे फोटोज असतात. आणि कदाचित विक्रीच्यासाठी असलेले समजा विक्रीच्यासाठीच असतात. किमती पण असतात त्यांच्या हेसर बऱ्यापैकी. 200, 400, 400. म्हणजे कोणाला जर मूर्ती विकत घ्यायची असतील तर त्याच्यासाठी हा ठेवला जाणार. 100 रुपयापासून पण मूर्ती असतात. हे मूर्ती गाडीत बिडीत लावून मस्त होत. कारमध्ये लावतो आपण ना, त्यासाठी मस्त होत. आपण घरात पण ठेवण्यासाठी ही मूर्ती भारी होत. एक गोष्ट हे दिसतात ती म्हणजे रिस्बँड वगैरे काम आपलं ओळखीचं ह्याच काम मी करतोय. बरं वाटलं बघून. कितीला आहे आपलं? मग 30 रुपये सांगले नाही. ठीक आहे, ओके. म्हणजे आपण ह्या करूया नको.
पिंकी येते पटकन इकडे. हा असा फोन कसं फिरतो मस्त निघालाय. हे कोणतरी मी येत नाही आता करतो. पोरगो संत ज्ञानेश नाही संत तुकाराम झालो. त्यांचा दोघांचा फोटो घ्या. दोघांचा फोटो घ्या ना. बहीण भाऊ आहे. आता करतोय की एवढं लांब येतो. असा इकडे फिरतो थोडं. कारण ह्या बघून बरं वाटलं कारण बारकी बारकी पोरगी आहेत सगळी. ती एक्साइटमेंट आहे त्यांच्यात की येतात विजिट करतात आणि खूप बारकी पोरगी दिसली आहेत आणि ह्या गरजेचा मी परत सांगतो आहे की आमका जितके शिवाजी महाराज शिकयला नाही पुस्तकांनी त्यापेक्षा भरमसाठ आहे त्यांच्याबद्दल पण त्या शिकवू आणि आम्ही शिकाक खूप कमी पडलो कारण जितके आमच्या मनात आमच्या डोक्यात आमच्या कपाळात जितके ते मुघल शाहिस्तेखान त्याच्यानंतर आदिलशाही ह्या होत्या सगळे शहाब या जितकी मुघलशाही आमच्या डोक्यात भरायला नाही त्याच्यापेक्षा जर 50% तरी शिवाजी महाराज आमच्या डोक्यात भरायला नाही असते तर आजपर्यंत आपल्या महाराष्ट्राची किंवा आपल्या देशाची परिस्थिती आज वेगळी असलेली असते जवळ राहायला पाहिजे कारण त्यांचं काम कारण हे सगळे जन्म गेले किंवा हे सगळ्यांची नावं मोठी कोणामुळे झाले तर आमच्या शिवाजी महाराजांमुळे कारण त्यांना काही गरज नाही होती आमच्या ह्याच्यावर येऊन ह्या करूचे आक्रमण काहीतरी आमच्या राज्यात आमच्या देशात काहीतरी सोनं होता सोन्यासारखा आमचा देश होतो म्हणूनच ते काहीतरी आमच्या ह्याच्यात मरा गेलेले हे समजून घेण्याची गरज आहे खूप बघून म्हणजे उत्स्फूर्त प्रतिसाद त्यांचं बघून म्हणजे मनात समाधान वाटलं कारण ही लोक खूप होती ही काळाची गरज आहे म्हणजे गार्डनमध्ये जावं अलाउड नाही त्याच्यामुळे ती आरडतं आणि ह्या मंदिराचं काम जर काय केलं ना म्हणजे अगदी विचारपूर्वक म्हणजे सोडा चुकी तर सोडाच चुकी काय आपण काढण्याच्या लायकीची आपण माणसं ना तितकी आपली लायकी नाही पण एक नंबर असं वाटतं की हा सगळा प्राचीनच असा कलर पण भारी दिलो हा प्रवेशद्वार म्हणा प्रवेशद्वार असं वाटतं की एखाद्या किल्ल्याचा द्वार असता म्हणजे मी ह्याच्यावर बघलेलं आहे आपलं हरिहर किल्ल्यावर आम्ही गेलो तेव्हा तर असा होता म्हणजे तो दरवाजा लहान होतो पण तोच फील येता एकदम बघ असं म्हणजे सगळ्यात आता दिवचा प्रयत्न केलेलो हा की असं वाटत होया की हो किल्लोच असा तर बघून खूप मस्त वाटतं आणि वर गेल्यावर आता वर जाऊया आपण वर नाही दाखवते आजूबाजू तटबंदी वगैरे असं तो प्रकार आपण साधारण फील होतो एक नंबर मस्त एक नंबर डान्स त्यांच्यानी लेझिम काय भाजले मस्त सादर केलं नाही लोकांचा उत्साह भारी आहे एक नंबर ते साहेबांका टाळे वाजवायचे आहेत एक नंबर जबरदस्त कोणीतरी ॲप्रिशिएट करणं गरजेचं परत एकदा रिक्वेस्ट करतोय की हो चल बाहेर पडेल यूट्यूब चॅनल आहे हां बोल ना नाव ना
ते ग्रुपचे आपण थोडंसं संवाद साधूया, कारण त्यांच्यानी जर उत्कृष्ट केलं मी तर टाकतलंच, आणि तर त्यांच्याबद्दल माहिती देतात आपणाक. मॅडम आपण कुठून आलात? मी ठाणा जिऑन इंग्लिश मीडियम स्कूल याची संस्थापक अध्यक्ष. आज आम्हाला खरोखर इथे खूप आनंद झाला की शब्द नाही आहे माझ्याकडे. इतकं मी भारावूनही गेले की हे जे अप्रतिम सौंदर्य पाहिलं इकडचं आजूबाजूचं जे ते खूप खरंच मला इतका आनंद झाला की मी खूप भारावून गेलेले. आणि आम्ही इथे सगळेजण आलो आणि याचा सगळेजण सर्व प्रत्यक्ष पाहता याचा खूप आनंद होता. तुम्ही जे लेझिम ना एकदम उत्कृष्ट झाला, जबरदस्त. तुम्ही प्रॅक्टिस करूनच आलेलं दिसतं. नाही काय झालं, आम्ही अचानक बसलो होतो, हे लोक सगळे काम करत होते, पेपरचा रिझल्ट आहे, तर अचानक आयडिया आली मनामध्ये की 1 मेला जायचं होतं, पण 1 मेला म्हटलं खूप गर्दी असेल, म्हणून मग आम्ही एकदम अचानक अगदी ठरवलं आणि आज आम्ही इथे आलो. तर ह्या लोकांच्या मनात एक कल्पना आली की आपण आता एवढं चाललोय तर आपण एक छोटासा आपण काहीतरी करूया. आणि त्यांनी अगदी अर्धा 1 तासामध्येच एक छोटीशी प्रॅक्टिस केली आणि त्यांनी ठरवलं की आपण तिथे जाऊन शेवटी तिथे आम्ही जे व्यवस्थापक आहेत त्यांना सुद्धा विचारलं की आम्ही करू शकतो का. त्यांनी पण आम्हाला परवानगी दिली. त्याबद्दल आम्हाला खूप आनंद झाला आणि मी त्यांच्यामुळे लोकांना दिलेला प्रतिसाद बघून तुम्हाला कसं वाटलं? तुम्हाला सगळ्यांना खूप आम्हाला अतिशय अभिमान होतं की महाराजांचं मंदिर प्रथम भिवंडीमध्ये आलं, त्याच्याबद्दल खूप गर्व वाटतंय. तुम्हाला तुमच्यापैकी कोणालाही माहिती आहे की आपल्या महाराजांचं मंदिर आणखीन एक आहे जे पहिल्यांदा आपल्या भारतामध्ये बनलंय कुठेतरी? हां. तर माझा एक प्रश्न असा आहे की ते मंदिर आपल्या आपल्या देशातच आहे, त्याचं काही दुमत नाही आहे माझं, पण ते मंदिर आपल्या महाराष्ट्रात पहिल्यांदा झालं पाहिजे होतं असं? प्रश्नच नाही. आपल्याला लाजिरवाणी गोष्ट आहे की पहिला प्रथम आपल्या महाराष्ट्रात व्हायला पाहिजे होतं. बरोबर. आणि आज आमच्यासाठी अभिमानाची गोष्ट आहे की आज हे मंदिर आपल्या इथे आहे आणि आपण आज म्हणजे समोरून आपण महाराजांच्या विषयी ज्या आपल्या भावना आहेत आपण त्या व्यक्त करतो इथे येऊन. जसं आम्ही लेझिम वगैरे या मार्फत आम्ही व्यक्त केल्या. खरोखरच खूप अतिशय. मी याला एक प्रश्न विचारला की म्हणजे तो आला भेटायला, त्याला एक प्रश्न विचारला की हे सगळं आपण पुस्तकात शिकलोय, मी पण शिकलोय, पण एवढं डीपमध्ये आपल्याला नाही माहिती आहे. जी सगळी माहिती दिली आहे इकडे, त्याबद्दल तुम्ही वाचली माहिती? ओके नक्की वाचा, कारण ही माहिती आपल्या पुस्तकात नाही आहे. कारण आपण शिकलोय, मला पण माहिती आहे, इतिहास सगळं माहिती आहे, पण ही माहिती पुस्तकात नाही आहे. ज्यांनी हे काम केलं आहे ते साहेब आहेत कोणतरी, त्यांच्या कामाबद्दल तुम्हाला काय वाटतंय? अतिशय म्हणजे जेव्हा आम्ही प्रवेश केला ना त्याच वेळी आमच्या मनामध्ये एकदम असं संचारलं काहीतरी की अरे मी मराठी आहे आणि ही गोष्ट आपल्या पिढीसाठी खूप प्रेरणादायी. मला ह्या लोकांना बघून खूप भारी वाटलं की ते तयार सकाळपासूनच तयार झाले ते पण भगवान नाही आम्हाला हे पाहिजे, भगवानच हे पाहिजे. कारण ऍक्च्युली बघायला गेलं लहान मुलांमध्ये महाराजांविषयीची आपलं रक्त लाल नाही, आपलं रक्त भगवा आहे. छत्रपती शिवाजी महाराज की जय भवानी, जय शिवाजी. बोला. जय हिंद, जय महाराष्ट्र. आजकल के जनरेशन में पता ही होने चाहिए, क्योंकि आजकल की जनरेशन में बिल्कुल पता नहीं हमारा हिस्ट्री क्या है. भले ही वो बुक में पढ़ते हैं लेकिन उनको कुछ पता नहीं कितना बलिदान दिया गया है, कितना त्याग दिया, कितने लोग मरे गए हैं इसके लिए. आज हम लोग बहुत एंजॉय करते हैं लेकिन उनको ये पता नहीं पीछे कितना कष्ट उठाया उनको. इसके लिए हमारे छोटे छोटे बच्चे एक सबको यही हिस्ट्री होनी चाहिए. छत्रपति शिवाजी, हिंदुस्तान की हिस्ट्री, इतिहास होना बहुत ज़रूरी है. तो हमको इसको इतिहास बदलना है. वो चाहे दिल्ली बोर्ड हो, वो चाहे एक ही इतिहास हो, एक हिंदुस्तान, एक स्टडी, सबका एक ही एजुकेशन होनी चाहिए. अलग अलग हिस्ट्री पढ़ाते हैं, CBSE बोर्ड अलग है, IGS, ऐसा नहीं होनी चाहिए. सब जगह हिंदुस्तान एक और एक एजुकेशन होने चाहिए. इससे पहले अपने को यही पता था कि मुसलमान है, मुगल है, ये है, वो है. इब्राहिम लोधी आए, सब आए, ये पता है. हमारे महाराज लोगों ने क्या क्या किया ये किसी को पता नहीं है. राजपूत है, बहुत सारे लोग हैं जो आजकल के बच्चे को तो बिल्कुल पता नहीं है. तो इसके लिए 1 इंडिया 1 एजुकेशन ये फॉर्म होने ही चाहिए. आपल्याला काय वाटतं मॅडम? त्यांच्या मनात ही कल्पना सुचली महाराजांचं मंदिर बांधण्याचं, त्यांना आणि खरंच आज
असं वाटलं की पुन्हा आपण इतिहासामध्ये गेल्यासारखं वाटलं आणि हे बघितल्यानंतर आपल्या महाराजांविषयी जो अभिमान बोलतात ना, एक ती प्रेरणा मनात अचानक येते. आणि आज आमच्या सोबत जी छोटी मुलं आहे, आज आम्हाला म्हणजे त्यांच्या मनात सुद्धा आज आपल्या महाराजांविषयीचं प्रेम, त्यांचा जो त्याग आहे, त्यांनी जे केलेले परिश्रम आहे, हे ह्या सगळ्या गोष्टी त्यांच्या मनात पेरल्या गेल्या पाहिजे. आणि आमचा उद्देश तोच आहे की लहान मुलांना आपले महाराज कळावे. आणि आज हे जे मंदिर स्थापन केलेलं आहे, जे ते अतिशय उत्कृष्ट आहे. आणि खरोखरच इथे जो पण व्यक्ती येईल त्यांनी खरंच इथे प्रवेश केल्यानंतर काहीतरी आदर्श, जाता जाता आदर्श घेऊन जावा आणि त्यांच्यासारखा इतिहास घडावा असंच मला वाटतं. आणि खरंच मी महाराजांना सलाम करते. धन्यवाद. खूप छान वाटलं. तुमच्या या ग्रुपसाठी माझ्या यूट्यूब चॅनलकडनं खूप खूप शुभेच्छा. बोलायचं आहे का? हे एक बारक्या पोरगे आहे, त्याची कला बघा आता तुम्ही. बोल. जोरात. श्री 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 छत्रपती शिवाजी महाराजांच्या आईचं नाव काय होतं? काय जोरात बोल. ओके, थँक्यू. एवढं पण बोलेल ते जोरात. विन्सी थांब, विन्सी जोरात बोला. श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की जय. जोरात बोलायचं आणि जिजामाता आईंचं नाव जोरात सांगायचं इकडे. ओके, जोरात. घरी ओरड दे ना तशी. घरी ओरडता. व्हेरी गुड. मग चॉकलेट देतील ते. जोरात. श्री श्री श्री. जोरात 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 जोरात, एकदम जोरात. श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की जय. शिवाजी महाराजांच्या आईचे नाव काय? जिजामाता. जिजामाता. थँक्यू. तिचं नाव काय? बिन्सी. नाव सांग. कुणाल पाटील. जोरात सांग. नाव सांग. बिन्सी मोनिका. माय सेल्फ सांग. माय सेल्फ. इंग्लिश येतं? माय सेल्फ बोल. माय नेम इज. थांब, सांगेल. थांब ना. नाही, थांब बेटा, थांब. व्यवस्थित बोल. तुझं फुल नेम सांग. सांग बघू. कुणाल पाटील. जोरात. हा, जोरात सांग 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 लवकर. चल जोरात. लवकर सांग. जोरात बोल. चल नाही तर चॉकलेट नाही येणार. बिन्सी जोरात बोल. बोल बिन्सी. कॅमेरा बंद केला की आवाज येईल तिचा. अरे घरी किती मस्त बोलते. बिन्सी. बिन्सी कुणाल पाटील. बोल. कुणाल पाटील. ओके. मोनिका कुठे गेली? मोनिका बाजूला बसले. गावलानू, सगळ्यात भारी गोष्ट आणि भारी इलेलाचा म्हणजे इले तो मी काय ह्या मंदिर बघूच्यासाठी इलेलं आहे. पण एक पोरगो नेपाळी तो येऊन माझ्या भाषेबद्दल माझ्याबरोबर मालवणीत बोलता. नेपाळी पोरगो रवता मुंबईत. किती भारी. गरम काय झाली. किती बरं वाटलं माहिती आहे. जबरदस्त. खूप भारी वाटलं. तुम्ही जर कधी इलात तर नक्की ह्या जागेक भेट द्या. कारण ही जागा म्हणजे आपल्यासाठी प्रेरणास्थान बनतला थोड्या वर्षांनी. मी आज सांगतोय कारण जागा या जागेत असा तर म्हणजे अप्रतिमा. हैसर इल्यानंतर तुम्ही जेव्हा प्रवेश करतात तेव्हा तर जो फील येता खरोखर भारी. आणि माझी रिक्वेस्ट असतली जे कोण माझा हो व्हिडिओ बघित असतील त्यांच्यासाठी, आपली जी लहान लहान पोरं असत, ज्या पोरांका आता तो इतिहास शिवाजी महाराज काय होते ह्या माहितीच नाही आता, किंवा माहिती असला तरी त्या मला वाटतं 4-5% माहिती असतं कारण पुस्तकाने तितक्याच असा. तर त्यांच्यासाठी एक करायचे तुम्ही सहल म्हणा नाही आहे पण नक्की आहे सर, भेट द्या. आणि आजच्या माझ्या ह्या भेटीचो एक पॉवरफुल पॉईंट म्हणजे तो नेपाळी पोरगो. एक नंबर खुश झाले मी, खुश झाले. जबरदस्त. तर आजचो हो ब्लॉग तुमका आवडलो असा तशी माझी अपेक्षा. आशा बाळगून आपण आणखीन असे बरेचसे ब्लॉग बनवूया. कारण काहीच्या गोष्टी एक प्रेरणा लागता आणि उत्साह लागता.
तो उत्साह होईल्यार माझा आता द्विगुणित झालो, कारण माझी भाषा साता समुद्र पार पलीकडे पोचवण्याचं काम आपल्या बापूजी म्हणजे आपले मच्छिंद्र कांबळी साहेबांनी केलेलाच असा. पण आज जर त्या नेपाळी पोरग्यांचा माका जो प्रतिसाद दिल्यान तो बघून तर आई शपथ म्हणजे झाला भारी. चला चल बाहेर पड. चला मग भेटू. चला मग भेटूया आपण पुढल्या ब्लॉगमध्ये. आणि ह्यो एकाच घेऊन येतलो, ह्यो कंटाळला पण एकाच पुढच्या टायमात कंटाळतो परत. चला कसं वाटलं ब्लॉग नक्की सांगा, कमेंट करा. आणि ह्याच्यानंतर आपण आता काय फिरतच राहतलो असो, नक्कीच आपण भेटूया, नवीन काहीतरी तुमच्यासाठी आणूया. थँक्यू सो मच. बाय बाय.